गरम मरे सारखी. साखर कमी असणार होतं तुझं. साखर ना सावकार. साखर ना तू किराणे सामान हाड म्हणेल काय नो इच्छते रामूकडे वचून वैत सावकार. वचून घेऊन ये त्याच्याकडे किराणे सामान घेऊन ये सगळे काय ते लिस्ट भरून दवर पडेल तुझा ती घेऊन ये. सावकार, पैसे पैसे कसले पैसे पैसे सांग ते का आमगेले हे झालं ना म्हणून सांग ती सांग पेन्शन पडेल ना पेन्शन पडली की तू म्हणते खबर सर रामू खबर सर तू सांग मागेल नाव घ्या तुम्ही रामू किती घेऊन रे? रामू गंजान घ्या हा. सगळं सामान रामू गंजान घ्या आणि ऐक रे हा. कोण इलेक्ट्रिशियन ओळखी तसा इलेक्ट्रिशियन वळखीचीच कोण ना हा. पण एकट्या नंबरच माझ्याकडे फोन कर आपे म्हाका ते फाटले कुड्याचेर एक बल्ब बसोवपाक तो आशिल्लो आमगे फाटलो. फाटल्यान त्या वंटीचेर एक बल्ब बसोवपाक तेका सांग म्हाका आतां कॉल सांग कर. आज मेळा यो म्हण पळय फोन कर. हा हॅलो. हा तुमचे इलेक्ट्रिशियन वाले ते फाटल्याने लाईट बसवत असेल आमगेले. हा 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 हय आज मेळटल तुमका. हा हा बरं बरं. हा हा बरं बरं. हय ते ननंग गद्दा. हा बरं बरं. हा. सावकार येत म्हणतील. हेच थंय हय. बरं बरं तिला पर्यंत तू वचून घेऊन या सामान हा, सामान किराणा घेऊन सामान या. घेऊन हा. हय हय. हा येतो घर दिसते कोणाला अंडर ओला पडे कट जाता तुमगे लिंक तर लाईट बसला म्हणून कॉल येयला हय हय इलेक्ट्रिशियन न्ही हा, हा. हय म्हाका ते सायडीन म्हणतच पण हा. थंय एक बारीक लायट बसोवपाक आशिल्लो जाता तुमच्यान हय हय. ऑन स्पॉट पण देतात हय. माहित नाही तुम्ही. पळय जाता पळय जाता हा, हा. हेका घ्या हय. ही म्हणत हय ही म्हणत ते काळे आस पळय हय, हे हा हिंग म्हाका बल्ब जाय बल्ब हिंगा हय वायर थिंगच्यान आयला हय हे वायर हिंगच्यान घेवची आनी हिंग बल्ब ओके ते पण ते फाडलं सावकार. ते म्हणला हो आत्ताच पळय तुम्ही डायरेक्ट ते आमगेला असते 1967चे असा फॉर्म्युला काढा विचारतोय मी बोलून घ्या हा. 4 मीटर कम पडची ना न्ही ना ना आयुर्वेदिक टायमाच ते मेजरमेंट पक्का नोंदवलंय 1979 लांबी लांबी माचकिंतान महातर आणि उंच हय. 10 मीटर त्यालाच कसली सावकार आली. तुमचं काम करूया 10 मिनिटात जातात तिथं ऑल इन वन आमचं काम ना सारखी जाता न्ही हय. सगळं परफेक्ट मुल्लू उजवाड तुमका हय जाता रे हय बरं हांव काम करून घेता हय. तुम्ही पळया तुमचं करा फटाफट हा. हा तू वच अरे लक्ष्मी हिंग असा आणि कोणाबर उडून आला आता भरून घे आयटम भरून घे एक लेंथ पाईप हे 1.5 लेंथ पाईप घे एक बल्ब आणि 5.5 स्क्वेअर mm वायर घे 3 कॉईल तेच सांग मंगेशा वच मंगेश खंय कळवा तो वच मागेल नाव सांग आणि A2 क्वालिटी दी म्हण ते कळटा A2 म्हण A1 चल नाका A2 आणि किती हा आणि काय नका हा हवय हांव सायटार वचून येता येऊच पण काम सुरू जाऊ जाय हा हा फुल समाधान हा शाबूच्यान एक काम बरोबर जायना किराणे सामान हाडूंक गेल्लो खंय गेलो जाणकण खंय शाबू लावन बसलो जाणकण पोर येला कामाक तो दोन जण कितें धाडे ते पडले थिंगा धाडो झाला जाले काम जालो जालें? सावकारा मातशी पेमेंट सांगून दवरा हा येतलो जालें सावकारा पेमेंट हो म्हाका काम वाल म्हण कितलें काम म्हणून ती जाणको अरे हे कितकन मेलो
किती सावकार इलेक्ट्रिक पायपा जागे प्लंबिंग पाईप घाल मेल मर तू तुम बरो पाय पाड म्हणला हो मग मस्त दिसतो त्याच्यात आवडलं नाही अरे कपडे रे ते मस्ती दिसले बाकीच खबर सावकार रे सावकार आणि किती सांगा पो ती आणि मला मग अरे आज कित करतल तू बल्ब बी घाल मेलो हय अरे अरे हे कित केलं रे तुम्ही अरे इलेक्ट्रिक पायपाचा काय प्लंबिंग पाईप किती घातला रे हा? हे कित केलं रे हा हेच चूक तू गेले मागे चुकता हे 2050 फ्युचराच आहे स्टार्ट केलं काम कशी हो पाईप प्लंबिंग तिथूतला वायर गेलो बल्ब लागलो हा हिंग पय हिंग ती घातलं न्ही एक नळ बसयला हिंच्यान उदक येऊ शकता भितरल्यान उजूतल्यान उदा येऊ शकता हा आणि चुकून तुम्ही तो बल्ब ऑन केले वयर हा, हा. हेतूतल्यान गरम बी उदक येऊ शकता बिकॉज वायर गरम जाता तू ब्रिजर बसयला मी फ्रीजर हा ग्रीझर टेस्ट करतालो ग्रीझर 2050 आमगेले तू सांगे उदून सावकाराला काम सांगितलं तसे हा कळे एक काम कर उतून पैसे घेऊन येतो पैसे सावकार उतून पैसे घेऊन चल आता एक सांग फ्युचर बसेल ना मामिंगा सावकार वाचे ना तुम्ही म्हाका आज फस्ट सिच्युएशन हँडल करता तुम्ही एक्सपिरियन्स म्हणतात सिंगर आला खंय बसल कोण झाले ते सगळे कम्प्लीट झाले काय प्रॉब्लेम काय जावचे नाही त्याचे ते झाले रे झाले. त्या धकेल ना तुका आणि परत किती विचारता कळे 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 काम माझा तुमगेले बेस्ट हा बेस्ट किती झाले तुमगेले पैसे किती झाले 3000 3,000 रुपये तीन हजार 1000 तू दोन 1,000 माका मग किती 1,000 सांगून म्हण बेजार करून घे का मला खूप दुःख झाले तुझ करून ते कपडे बिपडे घालच पडलेला सावकार 1 रुपये दिन दिस तुका सांगून करून बेजार करून घे का कळ तुका हा राव मागेल अरे राव उलो दिले सगळं मध्ये किती उलयता ते 200 रुपये तू दोन घे किसा घाण घे ते पहिले ना घालता 200 रुपये किती सांग किती झाले? तो ते बन्यान एक घे नवीन रुपये बोती बिती पडणार सावकारा सांग काम करून गेल मग झाले झाले सांगता सावकार माझा टाइम झाला हा ते माझं बस पंक्चर झाली अरे होय. सावकार तू कोण ठेवर हा नोकर हो कोण ठेवर हो मला सावकार हा ते नोकर